आपके बारे में अपने बादशाह से बात करके आपको तल कोकन का राजा बना देंगे। डरिए मत, चले आइए। आप तो हमारे भतीजे की तरह। हे गाइज, वेलकम बॅक टू आवर अनदर न्यू व्हिडिओ. सो आज आहे व्लॉग आणि यस मी ऑल सेट आहे. आपल्याला जायचं आहे आज शेर शिवराजला. द मोस्ट वेटेड मूवी. मी या मूवीची खूप वाट पाहिली होती पावनखिंड नंतर, कारण पावनखिंड मला एवढा आवडला होता आणि त्यावेळेस मला माहीत होती की शेर शिवराज येणार आहे. सो फायनली शेर शिवराज आलेला आहे आणि मी जाणार आहे. सो चला आपण भेटूया मूवीमध्ये आणि नंतर तुम्हाला पण सांगेल की मूवी कसा होता. सो लेट्स गो. तर आलोत आता आम्ही मूवीला आणि आता मध्ये जाणार आहोत. सो तुम्हाला दाखवते. सो स्टे ट्यून. हे आहे आमचं थिएटर. आम्ही जिथे आलो ते नुपूर सिनेमा औरंगाबाद. आमची स्क्रीन 2 आहे. सो आम्हाला वर जावं लागेल. सो लेट्स गो. बघू वर. लुक ॲट धिस व्ह्यू. ये किसान की तरह रहो, नहीं तो कुत्ते की मौत मारे जाओगे. आचार्याचा सेनापती झाला, पण कुत्र्याशी मैत्री काही जात नाही. तुम हमारे दोस्त शाहजी राजा के फर्जंद हो. अपना गैर वाका बर्ताव छोड़ दो. हम तुम्हारी तमाम गलतियां माफ कर देंगे. गुनाह कबूल कर लो, फिर तुम्हें हमसे डरने की कोई जरूरत नहीं. तुला तुला का भ्यावं? भ्यायचंच असेल तर आई भवानीला, शंभू महादेवाला आणि श्री रघुनाथाला भ्यावं. तुझ्यासारख्या राक्षसाला का भ्यावं? देखो शिवा, हमसे हाथ मिलाओगे तो हम तुम्हें वीजा पर ले जाएंगे. आपके बारे में अपने बादशाह से बात करके आपको तल कोकन का राजा बना देंगे. डरिए मत, चले आइए. आप तो हमारे भतीजे की तरह हैं. हमारे गले मिलिए. जैसे
सो आले मी घरी आणि मूवी पण पाहिला. बापरे, एवढा खतरनाक मूवी. खरंच तुम्ही इमॅजिन नाही करू शकणार एवढा भारी मूवी. यार मी सांगू शकत नाही, कारण मूवी खूप म्हणजे खूप खूप छान होता. आणि कॅरेक्टर्स, ॲक्टिंग खूप छान होती. आणि म्हणजे अक्षरशः तो जो लास्ट सीन होता ना, तो जेव्हा अफजल खानाला शिवाजी महाराज मारतात, तो सीन तो एकदम म्हणजे खूप खतरनाक होता. तो असं सांगून समजणार नाही आहे किंवा असं व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल तसं पाहून पण समजणार नाही. जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात थिएटरमध्ये जाऊन बघाल ना, तेव्हा तुम्हाला खरा एक्सपिरियन्स येईल की मूवी कसे असायला पाहिजेत. आणि यस की आता आम्ही आज गेलो होतो, बट तिथं पाहिलं की मराठी मूवीजला तेवढा सपोर्ट नव्हता. तिकडे दुसऱ्या स्क्रीनवर KGF चालू होती, तिकडे खूप गर्दी होती. बट आपल्या मराठी मूवीला तेवढी गर्दी नव्हती, म्हणजे खूप कमी लोक होते. पण अशी मूवी जेव्हा येतील ना, तेव्हा नक्की बघायला जा, कारण आपण मराठी माणूस आहेत आणि मराठी माणसाने मराठी लोकांना सपोर्ट केलाच पाहिजे. सो खूप मूवी छान होती आणि तुम्ही पण नक्की बघायला जा जर माझा व्लॉग बघत असाल. आणि असंच माझ्या चॅनलला प्रेम देत राहा. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. टिल देन बाय, टेक केअर.